सावंतवाडी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश देत सावंतवाडी तालुक्यातील सातारडा तरचाचावडा येथील युवक सुदन केरकर यांनी आपल्या घरी तब्बल 600 सुंभांचा वापर करून गणपती बाप्पाची आकर्षक आरास सजवली आहे. त्याने ही अनोखी कलाकृती पाहण्यासाठी गणेशभक्त आणि पर्यावरणप्रेमींची गर्दी होत आहे. सुदन केरकर याने आपल्या कल्पकतेतून ही आकर्षक आरास तयार केली असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही कलाकृती केवळ डोळ्यांना आनंद देत नाही, तर पर्यावरणाचे रक्षण करण्याचा महत्त्वाचा संदेशही देत आहे.